या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहतायत सकाळच्या टॉप न्यूज। आडाळी देऊळवाडी हरिजनवाडी ते कोसमवाडी रस्ता डांबरीकरण काम रखडल्यानं 2 मेला कमलाकर हरी सावंत यांनी आडाळी ग्रामपंचायत इथं उपोषण पुकारलेलं होतं। अखेर कुडाळ येथील महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्थेचे कार्यकारी अभियंता यांच्या लेखी आश्वासनानंतर तुर्तास स्थगित करण्यात आले। बारसू रिफायनरी प्रकल्पाला स्थानिकांनी विरोध केलाय, त्याला समर्थन देण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी हे रत्नागिरीला येणार आहेत। दरम्यान मोठी अपडेट समोर आली आहे। राजू शेट्टींना रत्नागिरी जिल्ह्यात जाण्यास बंदी घालण्यात आली आहे। राजू शेट्टी यांना आजपासून रत्नागिरी जिल्हा बंदी करण्यात आली आहे। बिल्किस बानो प्रकरणावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे। मागची सुनावणी 18 एप्रिलला पार पडली होती। यावेळी न्यायालयानं गुजरात सरकारनं दोषींना अगोदर का सोडलं असा सवाल उपस्थित केलाय। न्यायमूर्ती KM जोसेफ आणि BV नागरत्ना यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होणार आहे। जोसेफ यांनी आतापर्यंत दिलेले निर्णय पाहता निर्णय सरकारच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे। मंत्रिमंडळ विस्तारावरून प्रहार संघटनेचे अध्यक्ष आणि आमदार बच्चू कडू यांनी अनेकदा नाराजी व्यक्त केली आहे। मात्र राज्यातील मंत्रिमंडळाच्या विस्ताराबाबत आता बच्चू कडू यांनी आशा सोडली असल्याचं चित्र आहे, कारण आता मंत्रिमंडळ विस्तार होणार नाही असं स्वतः बच्चू कडू म्हणतात। आपण लवकरच सत्तेत असणार या अमित ठाकरे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना बच्चू कडू यांनी म्हटले की मनसे सत्तेत येऊ शकते, त्यांचा एकच आमदार आहे। जर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्यांना मंत्रीपद मिळालं तर नक्कीच राज ठाकरे सत्तेत येतील, पण मला वाटत नाही मंत्रिमंडळाचा विस्तार होईल। मंत्रिमंडळाचा विस्तार आता 2024 नंतरच होईल असं बच्चू कडूंनी म्हटलंय। इंडियन प्रीमियर लीगचा 43वा सामना लखनौ सुपर जायंट्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर यांच्यात खेळला गेला। RCBचा माजी कर्णधार विराट कोहली आणि लखनौचा मेंटर गौतम गंभीर यांच्यात झालेल्या वादामुळे या सामन्यात IPLच्या इतिहासात लक्षात ठेवला जाईल। दोघांमधील वाद बराच वेळ सुरू होता। अखेर इतर खेळाडूंच्या मध्यस्थीनं दोघांची समजूत काढण्यात आली आहे। वादाची किनार लागलेल्या सामन्यानंतर आता BCCIनं विराट कोहली, गौतम गंभीर आणि लखनौचा खेळाडू नवीन उल हकवर कारवाई केली आहे। विराट कोहली आणि गौतम गंभीर या दोघांना 100% मॅच फी भरण्याचा दंड BCCIनं ठोठावलाय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।